झालो महाराज म्हटले मी जीवनामध्ये सावध झालो. आता अभंगामध्ये आपण प्रवेश केला आहे बरं का. 9 वाजायला त्या ठिकाणी 9 वाजताय का 10 वाजताय 10:10 बाकी आहेत बरोबर ना महाराज. आता आपण अभंगामध्ये प्रवेश करत आहोत. आतापर्यंत मांडली ती अभंगाची प्रस्तावना ही वारकरी संप्रदायाची संस्थेची पद्धत आहे. परिहार, प्रस्तावना, अभंगात प्रवेश, अभंगाचा भावार्थ, नंतर उत्तरार्ध आणि शेवट मेळवणी किंवा त्याला गोलार्धही म्हणतात एका ठिकाणी मेळवणी आहे. अभंगाच्या प्रस्तावनेमध्ये आपण विषय मांडला की शब्दाला काय मोठी किंमत आहे. शब्दाला फार मोठा त्या ठिकाणी मान आहे. संतांकडे शब्दांचं धन आहे. संत बोलतात कमी अर्थ जास्त. आपण हा मुद्दा प्रस्तावनेमध्ये मांडला. पण अभंगाचं प्रथम चरण जर तुम्ही नीट ऐकलं तर त्याच्यामध्ये असं दिसून येतं की तुकाराम महाराज कमी बोलत नाही, उलट जास्त बोलतात. सावध झालो, सावध झालो, महाराज सावध झालो हा शब्द किती वेळेस वापरायचा आहे. याला द्विरुक्ती हा दोष आहे. मग तुकाराम महाराज सावध झालो हा शब्द दोनदा का बोलतायत, उलट कमी बोललं पाहिजे. आपण संत कमी बोलतात हे पाहून आलो आतापर्यंत. मग तुकाराम महाराज जास्त का बोलतायत. सावध झालो, सावध झालो, नीट आहे का. प्रस्तावना आणि अभंगात प्रवेश म्हणजे विरुद्ध हा भाग झाला. हा तसं नाही आहे. महाराज शब्द जरी दोनदा वापरतायत, शब्द जरी एक आहे, वापर जरी त्याचा दोनदा आहे, पण नीट आहे का. शब्द एक आहे पण अर्थ एक नाही आहे, म्हणून त्याचा वापर दोन आहे. अर्थ दोन आहेत. शब्द एक आहे, सावध झालो, पण अर्थ दोन आहेत. महाराजांना असं म्हणायचं आहे मी संसारातून सावध झालो, पहिला अर्थ, आणि दुसरा अर्थ मी परमार्थातून सावध झालो. शब्द एक, अर्थ दोन. कधी कधी एका शब्दातून दोन अर्थ निघतात, त्याला व्याकरणामध्ये श्लेष अलंकार असं म्हणतात. श्लेष अलंकार, तुम्हाला श्लेष अलंकाराचं उदाहरण घडतं पण आपल्याला माहिती नाही. उदाहरणार्थ नंदुरबारच्या स्टँडवर शेंगदाणे विकणार आहे तो बघा, त्याच्या मुखामध्ये श्लेष अलंकाराची भाषा आहे. काय म्हणतो तो, खारे शेंगदाणे. काय म्हणतो तो, खारे शेंगदाणे. शब्द एक, अर्थ पहिला अर्थ आहे ए शेंगदाणे खायना, शेंगदाणे खारे. लक्षात आलं का, शब्द एक, अर्थ दोन. अजून सांगू, शहरामध्ये काठी ठोकत ठोकत गुरखा फिरतो बघा. गुरखा नेपाळकडचे लोक, नेपाळ गरीब देश आहे, त्यांना उद्योग नसतो. या बिचारे भारतामध्ये येतात, कॉलनी एरियामध्ये फिरतात, रात्रभर जागरण करतात आणि महिना झाला का त्या मालकाकडे घरमालक जे देईल त्याच्यात ते संतुष्ट राहतात. रात्रभर जागरण करताना चौक आला की काठी जोरात ठोकतात ते आणि आवाज काढतात, एक शब्द बोलतात ते, सोनेवाले जागते रहो. इथे सुद्धा श्लेष अलंकार आहे. सोनेवाले जागते रहो म्हणजे काय, शब्द एक आहे, अर्थ दोन आहेत. पहिला अर्थ सोनेवाले जागते रहो म्हणजे झोपणारे माणसं जागे, आणि दुसरा अर्थ सोनेवाले जागते रहो म्हणजे गोल्डन वाले. जिसके घर में सोना है वो जागो, जिसके घर में माल है, जिसके घर में सोना है वो जागो, बाकी के नंगचोट झोपो. जना घर मग काहीच नाही, त्याला काय चिंता आहे. त्यांनी बटादारने जरी उडा ठेवा शनी शिंगणापूर काय व्हावशे. शब्द एक आहे, अर्थ दोन आहेत बरं का. शब्द एक आहे, अर्थ दोन आहेत. महाराजांनी सावध झालो शब्दाचा वापर केला आहे. सावध झालोचा अर्थ पहिला, सावध झालो अर्थ हा पहिला, सावध झालो संसाराकरिता. महाराज म्हटले मी प्रपंचातून सावध झालो, संसारातून सावध झालो. आणि काय का दादा, जोपर्यंत संसारावर जीवात्मा सावध होत नाही, संसारातून माणूस सावध होत नाही, तोपर्यंत परमार्थ सुरूच होत नाही. विठ्ठल विठ्ठल सावध व्हावं लागतं. म्हटलं हो मग संसार वाईट आहे का, नाही संसार वाईट नाही आहे, संसार चांगला आहे. उलट शास्त्राने सांगितलंय, धन्य ग्रस्ताश्रम सानंदम सदनम सुताश्य सुधिया कांता मृदुभाषिणी सन्मित्रम सुदनम स्वयसी चिरती चान्यापरा सेवका आतिथ्यम शिव पूजनम प्रतिदिन मिष्ठान्न पानम गृहे साधो संगम उपास देहि सततम. धन्य ग्रस्ताश्रम, ग्रस्ताश्रम धन्य चांगला आहे, संसार वाईट नाहीये. म्हणून तर मंगलाष्टकामध्ये ब्राह्मण तात्या जेव्हा मंगलाष्टकामध्ये अर्थात ग्रस्ताश्रमात प्रवेश होतो जीवाचा, तेव्हा त्याला सांगितलं जातं बाबा रे संसार चांगला आहे. शुभ मंगल, कोणते शब्द आहेत, दोन शब्द आहेत ना, कुठले कुठले. शुभ म्हणजे चांगला आहे संसार, मंगल म्हणजे पवित्र आहे संसार. पण शेवटचा शब्द महत्वाचा आहे, कुठला, तिसरा, सावधान. बाबा रे सावधान राहा, शुभ आहे मंगल आहे, पण जो सावधान राहील त्याच्यासाठी. पण एकही नवरदेव सावधान होत, म्हणून त्याचा संसार मंगलमय होत नाही. सावधान होत नाही ना, सावधान झाला पाहिजे.
एकही नव्हत. अहो मंगल ते ब्राह्मणता त्या अक्षरशः शेवटच्या मंगल अष्टकला वरती हात करतो. तदेव लग्नम सुदिनंत देव ताराबलम चंद वरती हात करून सांगणे म्हणजे सांगण्याची सीमा, शेवटची सीमा. तरी सुद्धा नवरदेव सावधान होत नाही. एका नवरदेवानंतर उलट विचारलं ब्राह्मण तात्याला, म्हणे तात्या असा वरती हात का बघा तुम्ही, म्हणे एवढा मोठा आता कर तुना अंगवर पडावशे सावधान. तो म्हणे पडे का ना पण टाका माया. आणि माळा घालून घेण्याकरता, हार घालून घेण्याकरता एवढा उतावीळ राहतो नवरदेव, त्या पोरीचा हात पुरत नाही, तिची उंची कमी असते ना मुलीची, ती अशी हार धरून उभी राहते. आणि याला भलतं उतावीळपणा हार घालून घेण्याचा. महा काय करतो हार घालून घेण्याकरता, काय करतो, वाकतच नाही या पोरे. वाकणं वेगळं बरं का, वाकत नाही. आताचे पोरं वाकत नाही. वाकणं म्हणजे असं, वाकत नाही ना हे मान घेतात. मान वाकणं म्हणजे असं, आणि मान घेणं म्हणजे, समजला का फरक आहे बरं का. वाकणं वेगळं आणि मान घेणं. हो तुमच्याकडे गाडी बैल आहे ना, तुम्ही कीर्तन संपल्यानंतर खळ्यात जायचं, तिथून ते गाडी बैलचे ती सेल, ती दोरी सेलच ना, खालून घालायची आणि ती दुशेर किंवा जू अशी थोडीशी वरती उचलायची, थोडीशी बरोबर मान घेतात की नाही ते. समजलं का तुम्हाला मान घेणं, बरोबर मान लेतात ना त्या. कोण समजलं का. एकही नवरदेव अजून सावधान झाला नाही. एकच नवरदेव सावधान झाला जो लग्न मंडपातून पळून गेला, परत आलाच नाही. कोण, नारायण हे त्यांचं जुनं नाव आहे. संसारातून सावध झालं पाहिजे महाराज, म्हटले प्रपंचातून सावध झालं पाहिजे महाराज. कोणापासून सावध राहिलं पाहिजे, काकडा नीट आहे का. धनदारा पुत्र संत. उठा जागे वारे आता, म्हणजे सावध व्हा कुणापासून, धनदारा पुत्र जन, धनापासून. दारा म्हणजे पत्नी, मुलबाळ, जन म्हणजे सोयरे धारे. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी. आपण ज्यांच्यासाठी खटाटोप करतो ते म्हातारपणे आपल्यासाठी खटाटोप करणार नाही. धन कुणाचा आज आहे ते उद्या नाही. या धनाचा न धरी विश्वास जैसी तरुवर छाया. ज्ञानोबराय म्हणतात आज आहे ते उद्या नाही. अदृष्ट झाली या उदासू पालटे श्रीमंताचा विलासू, का पौर्णिमे पाठी चंद्रांशू पालटे जैसा. आज ते उद्या नाही, धनावर विश्वास ठेवू नका. तिसऱ्या पिढीपर्यंत धन राहील हे सांगता येत नाही. आजच्या पिढीने कमवलेलं तिसरी पिढी त्या ठिकाणी तोपर्यंत शिल्लक ठेवेल तेही सांगता येत नाही. धन नाही, धनाचं काही खरं नाही. दारा पत्नी कुठपर्यंत, दारा कुठपर्यंत, पत्नी कुठपर्यंत, जोपर्यंत घेणं देणं चालू आहे ना. जो वरी चळ नका तो वरी म्हणती माझा माझा, मानिती लहान थोर देह सुखाची आकाजा, इंद्रिय मावळली आला बागुला जा. कैसा विपरीत झाला तोची देह नोहे दुजा. काय सुंदर सांगितलं हो. पत्नी कुठपर्यंत, जन हे सुखाचे दिल्या घेतल्या, देणं घेणं चालू आहे तोपर्यंत सगळे चांगले म्हणतात. जव चाले मोठा धंदा, बहीण भावाचा भावावर खूप प्रेम करते कुठपर्यंत. जव चाले मोठा धंदा तव बहीण म्हणे दादा, आणि घरमा दाना ते नवरा म्हणा, आणि पुढे ना तुमले माहीत छे ना. हे गात्यातलं नाही बरं. जोपर्यंत घेणं देणं करतो ना भाऊ तोपर्यंत. आता दिवाळी आली बघा, जर भावाने दोन तीन दिवाळीला बहिणीला घ्यायला आलाच नाही, मग त्या बाया चर्चा करतात गलीमध्ये, आशा बाई यंदा घ्यात नाही तुम्ही निंबेले, कोण राहणं माय निंबेले, कडी लाग या कडी लागे शिलगी गट चेटी घेऊ निंबे. ऐक नाही, बहीण कुठपर्यंत, बहीण कुणाची, भरपूर प्रमाण आहे त्या संदर्भामध्ये. कैसा विपरीत झाला तोची देह नोहे दुजा, इंद्रिय मावळली
बघा कसं परिणाम, इंद्रिय मावळली, महाराजांचे काय सुंदर शब्द, इंद्रिय मावळली, तोच माणूस, तेच गाव, तीच भाऊबंदकी, तीच मुलं, तीच बायको, तेच गाव, तीच गल्ली, तेच नातेवाईक, सगळं तेच राहतं की नाही? पण इंद्रिय मावळली, म्हातारपण आलं, तोच रुबाब राहतो, रुबाब तोच राहतो, नाव तरी ते राहतं का? तरुणपणामध्ये त्याचं नाव भाऊसाहेब, त्याचं नाव रावसाहेब, अण्णासाहेब, दादासाहेब म्हणतात त्याला, पण तेच नाव नाही राहत म्हातारपणे. इंद्रिय मावळली, इंद्रिय मावळली, आता त्याला सर्वांनी सोडून दिलंय, त्याला सांग त्याच्याच जुन्या नावाने, जुन्या रुबाब तर जाऊ द्या, पण जुन्या नावाने हाक मारत नाही. एखादा माणूस नवीन असेल बाहेर गावचा, तो जर त्या घरी चौकशी करायला आला, अण्णासाहेब कुठे गेले, घरातले माणसं विचारतात, कोण अण्णासाहेब, आमना धल्ला का, आमना धल्ला, लगेच दुसरा आहेस, आमना चादड्या, तिसरा आहेस, आमना कातड्या का, तोची देह नोहे दुजा इंद्रिय मावळली. महाराजांनी दुसरा शब्द, आला बागुला आजा, बागुला आजा, कसं नाव बदललं बघा, इंद्रिय मावळली, तीच पत्नी, पण ती सुद्धा धर्मपत्नी म्हणतात तिला, पण ती सुद्धा म्हातारपणी साथ सोडते. दादा तुमच्या घरातलं उदाहरण सांगेल, तीच पत्नी म्हातारपणी साथ सोडते की नाही? खरं सांगा, मुलाची आणि म्हाताऱ्या बापाची जर भांडण झाली, त्या म्हाताऱ्याची बाजू कोणीच घेत नाही, कमीत कमी म्हाताऱ्याने तरी घेतली पाहिजे की नाही? खरं सांगा, मुलाची आणि म्हाताऱ्याची जर भांडण झाली, तर म्हातारी कोणाची बाजू घेते? खरं सांगा, कोणाची बाजू घेते? पिंट्या तुमचून चाल दे, या दल्ल्याला अक्कल नाही शे, अवासा शे पहिला बाई, मी रा मी शे म्हणून याला वागिरानू आदली हे की नाही? कसं बघा, अवघे करीती हाडहाड, नाक मुख गडू लागले, लाडाने शेंबूड, श्वाना परिगती झाली. काय सुंदर, कोई किसी का नहीं ये झूठे, नाते है ना तो का क्या, कसमे वादे प्यार वफास, बाते है बातों का क्या, कोई किसी का नहीं ये झूठे, नाते है ना तो का क्या, होगा मसीहा, स्वर देत चला फक्त वाजव, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी न तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा, आसमान में, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा, कसमे वादे प्यार वफा सब बाते है बातों का क्या. लोकांवर काय भरोसा ठेवायचा, सुख में तेरे साथ चलेंगे और दुख में मुंह मोड़ेंगे, तेरे अपने चाहने वाले तेरा ही दिल तोड़ेंगे. हे शेवटची ओढणीट आहे का बरं का, कसे माणसं आहेत, देते है, देते है भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे, कसमे वादे प्यार वफा सब बाते है बातों का क्या. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो ते म्हातारपणे आपल्यावर प्रेम करत नाही, महाराज म्हटले याम चिंतयामी. नीतिशतक ज्यांनी लिहिलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे बर का, राजा भर्तुहरी, याम चिंतयामी सतत मयी सा विरक्त हा, सात्यान्न मिच्छति जन्म सजनोन्न सक्तात, अस्मत् कृते चतुष्यति परिचिदान्या, दिक्तांच दिक्तांच मदनंच इमांच, धिक्कार असो या मदनाचा. हे काम, हे काम एका ठिकाणी राहत नाही, तो बदलत राहतो. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो म्हातारपणे ते आपल्यावर प्रेम करत नाही, हे संसाराचं वास्तव आहे. ज्यांच्यासाठी आपण हाडाची काळं करावी, रक्ताचं पाणी करावं, रात्रीचा दिवस करावा, ते मुलं म्हातारपणे आपली होत नाही, त्यांचं प्रेम पुढे सरकत जातं. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो आपल्यासाठी नाही, आपली परिस्थिती कशी सांगू, खरं सांगू आपलं जीवन कसं आहे, आपण किती खटाटोप करतो, किती करतात माणसं, साया सकरीसी प्रपंच दिननी, साया सकरीसी प्रपंच दिननी, साया सकरीसी प्रपंच दिननी, साया सकरीसी प्रपंच दिननी, हरीसी ना भजसी कवन्या गुणे हरीसे, ना भजसी कवन्या गुणे हरी मुखे मनाना, हरी मुखे मनाना.
सायास करीसी प्रपंच दिन निसी खटाटूप करतो. कितीही सायास केला संसारासाठी शेवट पश्चाताप आहे. नीट आहे का दादा? परमार्थातला माणूस आणि संसारातला माणूस किती मोठा फरक पडतो. परमार्थातला माणूस जसा जसा जुना होतो ना त्याचा परमार्थ वाढत जातो, त्याची कीर्ती वाढत जाते जर त्याने नीतीने परमार्थ केला असेल तर. माफी मागून सांगतो हा, परमार्थिक माणसांमध्ये काही लोक दांभिक पण आहेत, डुप्लिकेट परमार्थ. वरून उपर से तो खूप बनी अंदर की रामजाने, त्यांची कीर्ती पण असते. पारमार्थिक आहे, परमार्थिक पण ते मधून काड्या करतात, परमार्थ नीट होऊ देत नाही अशी काही माणसं आहेत. परमार्थ वेगळा, बाहेरून दिसतो तो वेगळा परमार्थ, आणि काहींचा आतून परमार्थ वेगळा असतो. ओरिजिनल खरा जर परमार्थिक असेल ना त्याचा परमार्थ जसा जसा जुना होत जातो तशी संतांवरची देवावरची श्रद्धा वाढत जाते आणि तो त्या ठिकाणी निवृत्त होत जातो, संसारावरची त्याची आसक्ती उठत जाते आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद शेवटी म्हातारपणी प्राप्त होत जातो. अर्थात परमार्थातला माणूस त्याची अंतकरणाची बैठक वाढत जाते. परमार्थातला माणूस जसा जसा जुना होईल तसा तसा तो चमकत जातो परिसरामध्ये. परमार्थातला माणूस जसा जसा जुना होतो तसा तसा तो चमकत जातो. नीट आहे का? परमार्थातला माणूस जसा जसा जुना होत जातो तसा तसा तो चमकत जातो, आणि संसारातला माणूस जसा जसा जुना होतो तसा तसा तो चमकत नाही, त्याच्या चमका निघत जातात. किती मोठा फरक आहे. किती खटाटोप कराव खरं सांगू, आपला संसाराचा शेवट कसा आहे सांगू. किती खटाटोप करा, शेवटी कसं आहे आपलं जीवन कसं सांगू. कढीपत्त्यासारखं आहे. कढीपत्ता माहिती, कढीपत्ता काय भाव असतो कढीपत्त्याला, काय कढीपत्त्याची कीर्ती असते. जेव्हा तो कढीपत्ता झाडावर असतो ना त्याचा सुगंध दरवळतो लांबपर्यंत, लोक त्याचं नाव घेतात, लोक वासाने ओळखतात जे नक्की कढीपत्ता असला पाहिजे. पंचक्रोशीमध्ये त्याची कीर्ती असते. कोणाची बोलत चला, मला बोल की माणसं फार आवडतं. पंचक्रोशी त्याची कीर्ती असते. कोणाची? कढीपत्त्याची. जेव्हा भाजीची तयारी झाली सर्वात शेवटी त्याला आणलं कशासाठी, की याच्यामुळे भाजीला चव आहे, याच्याशिवाय भाजीला किंमत राहणार नाही म्हणून सर्वात वरती त्या भाजीमध्ये टाकली गेली भाजी, आणि वरती कोण टाकला? कढीपत्ता. कढीपत्त्यालाही वाटलं की ठीक आहे माझ्यामुळे तर भाजीला किंमत येत असेल तर मी तयार आहे भाजीसाठी किंमत द्यायला. आणि मग कढीपत्ता वरती आला आणि भाजीला उकळ फुटला, आणि भाजीला जेव्हा उकळ फुटला तेव्हा कढीपत्त्याचे हाल सुरू झाले. कढीपत्ता त्या भाजीमध्ये खालीवर खालीवर व्हायला लागला, खालीवर खालीवर अथा ना तथा चटकात चटकात आले. कोणले चटका बसायला लागे त्याले? कोणामुळे? भाजीमुळे. पण तो सैन करे बट आपल्यामुळे जर चांगलं बसत काय हरकत. सगळी त्या ठिकाणी खटाटोप खालीवर खालीवर चटका खाता खाता बिचारा त्यांना रंग उडी गया, काया फट पडी गया. तो कोण? त्यांना बटा रस चालना गया, असा असा उतरी गया. तो कोण? त्यामाग काहीच चव नाही राहिली, बटी चव चालली की त्यांनी कोणी आण्या को बोलणार असता यार शेत तुम्हाला मग काही चव नाही राहिली. आधी गेली ना चव सगळी, रंग गेला, कीर्ती गेली, सगळं गेलं. आवरायग्या बिचारा कोण? असं आवरायग्या सुकायग्या कोल्हावेग्या. आणि जेव्हा भाजी तयार झाली कढीपत्ता भाजीसाठी खर्ची पडला, कढीपत्त्याला असं वाटलं माझ्यामुळे भाजीला चव आहे म्हणून ताटामध्ये जेव्हा प्लेटमध्ये जेवणाऱ्यासाठी वाढून भाजी नेली सर्वात वरती कोण आला? हो सुकायल कढीपत्ता, हो बडा सिंग वरती होणार. आणि जेवणारा एवढा बिलंदर त्यांनी पहिली त्याला उचलून बाजूला फेक दिला. आता तवा तुला काहीच काम नाही, आता काहीच काम नाही तुला. आपलं तसंच आहे. अवघे करीती हडहाड श्वाना परिगती झाली, अवघे करीती हडहाड. संसाराची अशी दशा आहे. महाराज म्हटले तू का म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म. संसारातल्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो संसारात आपल्यावर प्रेम करणारं पात्र नाहीच आहे. आपल्यावर खरं रिप्लेस म्हणजे परत आपल्यावर प्रेम करणारं पात्र संसारात नाहीच आहे. सगळ्या नात्यांना संतांनी नाव ठेवलं आहे. पण नाही का एक चिंतनाचा विषय आहे महाराज, एका नात्यावर संतांनी टीका नाही केली, एक पात्र आहे आपल्यावर प्रेम करणारं संसारातलं पण पराधीन आहे ते पात्र. कुठलं माहिती का? आपल्यावर प्रेम करणारं खरं पात्र आहे मुलगी. आपल्यावर प्रेम करणारं पात्र कोण आहे? मुली. आणि बापाच्या नात्यावर कुठल्या संतांनी टीका केली नाही आहे, उलट महाराजांनी एका ठिकाणी मुलीच्या प्रेमाबद्दल वर्णन केलं आहे. सासू साठी रडे सून भावांतरीचा भिन्न, आई साठी रडेले एक भावंतरीचा एक. जेवढी मुलगी प्रेमाने रडते ना मायबापासाठी तेवढं जगातलं कोणीच प्रेमाने रडत नाही. तुम्हारी बेटी कब तक तुम्हारी है जब तक वो मर नहीं जाती, तुम्हारी बेटी कब तक तुम्हारी है जब तक वो मर नहीं जाती, और तुम्हारा बेटा कब तक तुम्हारा है जब तक उसकी शादी नहीं हो जाती.
मुलगी तुमची, मुलगी आई वडिलांवर मरेपर्यंत प्रेम करते दादा, नितांत प्रेम करते. बघा तुम्ही मुलीचं खरं प्रेम, खऱ्या अर्थाने रडते मुलगीच, दुसरं कोणीच प्रेमाने रडत नाही. तुम्हाला अनुभव येत असेल कधी कधी प्रेतयात्रेला गेला तर प्रेतयात्रेला उशीर होतो, उचला ना लवकर, म्हटले थांबा हो मुलगी नाही आली अजून, मुलीची वाट पाहतात लोक, पाहतात कुठली मुलगी, लोकांना माहीत नसते काहींना, मग ही गाडीमधून उतरेल का ती, सोपा आहे मुलगी ओळखायला. गाडीमधून उतरल्या उतरल्या छाती ठोकून रडायला लागली, किंवा रडतानाच जी गाडीमध्ये बसून आलेली आहे समजून घ्या म्हाताऱ्याची मुलगी आहे. गाडीमधून उतरल्या उतरल्या छाती ठोकून आकांताने रडायला लागली समजून घ्या म्हाताऱ्याची मुलगी आहे. आणि तिथे जमलेल्या लोकांमध्ये अख्खं गाव, अख्खी गली, अख्खं घर रडतंय, सगळे लोक रडतायत, पण जिना डोळ्याला अजिबात असू नये समजिलो धलान वंशे. किती मोठा फरक आहे ना. सासू साठी रडे सून भावांतरीचा भिन्न, आई साठी रडेले एक भावांतरीचा एक. मुलगी 42 कुळांचा उद्धार करते दादा, 21 सासरची आणि 21 माहेरची. मुलगी 42 कुळांचा उद्धार करते, मुलगा एकच कुळाचा उद्धार करतो, तो बी चांगला निघनाते नाही ते मोगऱ्यांपोटे धोतरा. मुलगी जन्माला घाला दादा, विनोद बाजूला ठेवा क्षणभर, मुली जन्माला घाला, अत्यंत विदारक दृश्य आपल्या धर्माचं आहे, आपल्या धर्माचंच विदारक दृश्य. समाजाबद्दल नाही बोलत मी, धर्माबद्दल बोलतोय. धर्म धोक्यात आला आहे आपला. मागील वर्षी 2017 मार्च एंडिंगमध्ये माझ्याकडे तो लोकमतला पेपर बरेच दिवसपर्यंत सेव होता, किंवा तुम्हाला आता गुगलवर पिऊ नावाची एजन्सी आहे, सर्च केला की मिळेल रिपोर्ट. पिऊ नावाची एक एजन्सी अमेरिकेची, त्या एजन्सीचं काय काम आहे, दर पाच वर्षाने अख्ख्या जगातल्या धर्मातल्या लोकांचा जन्मदर ती एजन्सी तपासते, आणि जन्मदर तपासून ती रिपोर्ट सादर करते. मागील वर्षी 2017 त्या पिऊ नावाच्या एजन्सीने असा रिपोर्ट जाहीर केला, धक्कादायक आहे. तो रिपोर्ट वाचल्यानंतर 2 दिवस माझं डोकं काम करत नव्हतं. त्या एजन्सीचा असा रिपोर्ट आहे मागच्या वर्षाचा. त्यांनी सगळ्या धर्माच्या लोकांचा जन्मदर तपासला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, ज्यू असतील, सगळे सगळे धर्माच्या लोकांचा जन्मदर घटलेला आहे. गेल्या 5 वर्षात सर्वांचा जन्मदर भयंकर कमी झाला आहे, 1 तर 2 वर जन्मदर आला आहे, जन्मदर 1 ते 2. त्याच्यात त्यांनी पाहिलं तर हिंदू धर्माचाही जन्मदर घटलेला आहे, हिंदूंचाही जन्मदर 1 ते 2 वर आला आहे. बरोबर आहे की नाही. इथे बसलेली सगळी माणसं, तरुण पिढी, प्रत्येकाला किती मुलं आहेत, एक मुलगा एक. जन्मदर 2 वर आला, याचा परिणाम जगातल्या सर्व धर्माच्या लोकांचा जन्मदर घटला आहे, पण मुसलमानांचा जन्मदर घटलेला नाही. इस्लामचा जन्मदर अजूनही तो 7-8 वर आहे. म्हणून त्या एजन्सीने असा अहवाल सादर केला आहे, असा अहवाल दिला आहे की 2050 नीट आहे का, 2050 अख्ख्या भारतामध्ये इस्लामचं राज्य येणार आहे, आणि 2075 जगामध्ये इस्लाम स्थापन होणार आहे. का? झपाट्याने आपली सगळ्यांची लोकसंख्या कमी होईल, त्यांची वाढत राहील, याचा विचार करा. आणि याच्या आता सध्या तरी पिढी नाश चाललाय, पिढ्यांना पिढ्या नष्ट होतील, घरच्या घर आता ओस पडतील, वंशाला दिवास नाही ना, लग्नच होणार नाही आहे, शेती नाही, लग्न कसं होईल. त्याचा परिणाम तुम्हाला सांगतो दादा, भयानक वास्तव आहे. 20 वर्षाची पिढी असते, 20 वर्ष वाट बघा, येणाऱ्या 20 वर्षाने तुम्हाला 100 घरांमध्ये 10 घरांना कुलूप सापडतील. विचारायचं या घराला कुलूप काय, ते म्हणतील याला या माणसाला एक मुलगा एक मुलगी होती, मुलगी जावाई घेऊन गेला, मुलगा लग्न न झाल्यामुळे व्यसनाच्या अधीन गेला, अपघाताने मेला, लग्न न झाल्यामुळे याचा वंश पुढे चालला नाही, तो मेला, पुढे या घराला वारस राहिला नाही, ह्या घराला त्या ठिकाणी मालक राहिला नाही, वंशाच्या वंश संपतील. म्हणून मुलगी जन्माला घाला दादा, मुलगी तुमची आहे, तुमची मुलगी मरेपर्यंत तुमच्यावर प्रेम करते. म्हणून मुलगी जरी आपली आहे, पण शास्त्र म्हणतं मुलीचं कन्यादान केल्यानंतर बापाचा तिच्यावर अधिकार राहत नाही का. मुलगी ही आपली नाही, घर आपलं आहे का, घर जरी आपले पण आपण पट्टी भरतो ना कुणाला, ग्रामपंचायतचं घर आपलं आहे काय, तेथे मनुष्याचे काय आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. महाराज म्हटले संसारात काहीच नाही, म्हणून माझ्या लक्षात आलं संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य. वाढता हा पुण्य धर्म पुण्य धर्म केला हरी भजनी दवडील जग, हरी भजनी दवडील जग. संसाराच्या नावे
घालोनी या शून्य वाढता पुण्य धर्म केला. संसारातल्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या म्हणून मी काय केलं माहितीये का, सोडिला संसार माया तयावरी भार, संसारातून सावध झालो. संसारातून सावध झालो आपण ज्यांच्या बरं का, विषय कण्णेचा निघाला असता महाराज वैकुंठातून परत आले. कुणासाठी? भागीरथीबाईंसाठी सुद्धा एकदा परत आले महाराज. बाबा गेले कुण्या गावा भागीरथी करी धावा, येलेश्वराचे पूजिले दूध नंदीचे काढिले. म्हणजे महाराजांच्या जीवनामध्ये कन्येचं प्रेम आहे. मुलगी तुमची आहे, मुलगी तुमच्या आबरूची काळजी घेते, इतकी मुलगा घेत नाही दादा. काय देवाने सेन्स ऑफ ह्युमर दिला त्या जातीला, अतिसंवेदनशील मेंदू. मुलगी कशी असते बघा, तुम्हाला ग्रामीण भागाचं उदाहरण सांगतो. दुपारची वेळ दीड वाजलेत गावामध्ये, लग्न आहे फार मोठं, लग्नामध्ये 10-12 पाहुणे आले, त्यांचं जेवण झालं आणि या घरमालकाने सांगितलं म्हणजे चला आपल्या घरी चहाला, चला तुमचं जेवण झालं ना, 10-12 पाहुणे घरी घेऊन आला, बैठक रूममध्ये पाहुणे बसले, दुपारची 1:30-2 वाजेची वेळ, यांनी घरामध्ये पत्नीला सांगितलं ए चहा ठेव पाहुण्यांसाठी. तिने चहाची तयारी सुरू केली, तेवढ्यात ज्याच्याकडे लग्न होतं लग्नवालाचा एक माणूस बोलवायला, म्हणे तुम्ही भाऊबंदकीचे माणसं आहेत, शेवटच्या पंक्ती चालू आहे, तिथे वाढायला कोणी, तुम्हाला थांबावं लागेल बापू. हाच म्हटला की मला जावं लागेल, पाहुण्यांना म्हटला चहा घेतल्याशिवाय जाऊ नका. हा निघून गेला, पत्नीला सांगितलं पाहुण्यांना बिना चहा असं जाऊ द्यायचं. माणूस निघून गेलाय, बायला विचार का पडला पाहुण्यांना चहा पाजायची. घरामध्ये एकच कप दूध आहे, दुपारचे 2 वाजलेत, घरामध्ये छकुली नावाची 5 वर्षाची मुलगी बसली आहे, अंगणामध्ये 10 वर्षाचा पप्या खेळतोय, चौथीला जाणारा पप्या अंगणामध्ये खेळतोय. आईने पप्याला हाक मारली, पप्या हात आहे काय मम्मी, पाहुणा ते दूध लय ना, वय मिनी जाओ, वय ना रे मिनी जाओ. त्याने तांब्या फेकून दिला, पळून गेला. आई पुन्हा बाहेर गेली, त्याचा कान धरला, त्याला 2-3 मारून बसली, रडायला लागला, ऐकत नाही. आईने पद्धत बदलून टाकली, तू जर त्या अक्काच्या घरून दूध आणलं ना, त्या अक्का नाही का आपली, त्या अक्कान घर जर दूध लयशी तुला 1 रुपये दिसू, 1 रुपयाची लालूच भेटली म्हणून हा दूध घ्यायला जाण्याकरता निघाला. मग याने गुसूप जाओ ना, त्याने तो 5 रुपयांना डॉलर त्या तांब्यामध्ये टाकली ना, आणि पाहुणा समोर ती हाडवत नाही तो खडडम खडडम खडडम. अगो पाहुणासकडे डोया फाडी फाडी दे घेतो, या शेत का कर्जदार. पाहुणा म्हणे जात नाही देणं तरी आहे, दूध लिहाल घ्या अक्कांघर, काय दूध भेत नाही, मग गुच्चूप येऊ ना घरमा. पाहुण अंगल मी बोंबलो तू ना, मम्मी येऊ अक्कांघर दूध काय नाही, या पाहुणातले काय कोप येत, तांब्या फेकीन पै घ्या तो घरमा, 1 रुपया बी घ्या ना. पोत्याला शेवट घरामध्ये छकुली बसली, आईने सांगितलं छकू बेटा तिथून दूध घेऊन येते का तू, मागच्या दारी नाही का ती आपली नानमाय, नानमान घर तिने दूध लयत नाही. छकू म्हणे मम्मी मला नानमान घर माहीत नाही ना, आधी पिप वडणं झाड नाही का ते पुढे पिपईन झाड लागली, त्यानं मागे वडणं झाड आहे तरी मग नानमान घर आहे, मला माहीत नाही ना मम्मी. आईने तिला थोडंसं आग्रह केला, बघा 5 वर्षाची छकुलीला ते घर माहिती नाही, पण तरी ती जाण्यासाठी निघाली, पाहुण्यांना दूध आणण्यासाठी निघाली. कशी निघाली बघा, तिला कोण शिकवलं हे, 5 रुपयाचा डॉलर तिने असा मुठीमध्ये आवडून दाबून घेतला आणि तो तांब्या तिने असल्या फ्रॉकमध्ये झाकून खाली वाकून मांजरीच्या पावलाने गेली, मागून दूध घेऊन आली, मागच्या दाराने आली, दूध आलं कधी, चहा ठेवली कधी गेली, पाहुण्यांना समजू दिलं नाही. मुलगी आईवडिलांच्या आबरूची इज्जतीची एवढी काळजी घेते, मग ती मुली तुम्ही का मारता, त्या मुलीच्या जन्माचं तुम्ही का स्वागत करत नाही. मुलगी जन्माला घाला 1000 मुलं, 840 मुली, 1000 मुलं आणि 840 मुली, भयानक विदारक दृश्य दादा, भयंकर विचित्र परिस्थिती आहे. लोकांनी तर चव सोडली. आता एकाने माझ्या नातेवाईकाने मला विचारलं म्हणजे गोपाळ महाराज तुम्ही गावेगाव फिरतच, तुम्हाला दररोजनं चालू आहे, 30 गाव बोला तुम्हाला जिबले तर हाडच नाही आखो. म्हटलं काय झालं भाऊ, म्हणे दगतत नाही आपल्या बबल्यांकरता एखादी पोर, म्हणतो काय नाही भाऊ पोरी कैन राहण्यात जाते, म्हणे महाराज मामना बबल्यानं काय करू, म्हणते देवली मोक्या सोडणे काय करू. विनोद नाही दादा, ही व्यथा आहे समाजाची. मुलगी जन्माला घाला, मुलीच्या जन्माचे मी तर सरळ सांगत असतो, गावेगाव मुलांचे बारसे बंद करा, आता मुलींचे बारसे सुरू करा, तिच्या जन्माचा उत्सव सुरू करा. बरं का, कन्यापुत्र सांगितलंय महाराज, म्हणतात मुलगी तुमची आहे पण कन्यादान केल्यानंतर बापाचा तिच्यावर अधिकार राहत नाही, बापाने तिच्या घरचं पाणीसुद्धा पिऊ नये असं शास्त्र आहे. आपलं काहीच नाही महाराज म्हटले, माझ्या लक्षात आलं मी संसारातून सावध झालो, परमार्थाची वाट धरली, करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची वाट धरली, संसारातून सावध झालो, परमार्थामध्ये आलो, पण परमार्थामध्ये सुद्धा सावध झालो. महाराजांना विचारलं परमार्थामध्ये सावध होण्यासाठी काय अडचण आहे, काय कशापासून सावध राहिले, महाराज म्हटले परमार्थ सोपाने आहे आणि परमार्थामध्ये जो सावध राहील, परमार्थाची सुरुवात सोपी आहे पण परमार्थ टिकवणं, माळकरी होणं सोपं आहे पण माळकरी मरणं कठीण आहे. म्हणजे माळा घेऊन मरणं कठीण आहे, कधी कधी डॉक्टर काढायला लावतो,
कधी कधी मित्र काढायला लावतात, कधी कधी संगतीने माणसं बिघडतात. माळकरी होणं सोपं आहे पण माळा टिकवणं. परमार्थ नोहे लेकुराच्या गोष्टी तेथे वावा पोटी अनुताप. बोल बोलता वाटे सोपे करणी करता टीर कापे. भक्ती तो कठीण सुडा उरेल पोळी. कारण परमार्थाच्या वाटेवर जो जो लागला समाज त्याची निंदा करतो. बोलतं कठीण परमार्थ करणं. समाज निंदा करतो, टाळकऱ्याची निंदा, माळकऱ्याची निंदा. कोण सुटलाय हो? महाराज तरी कुठे सुटलेत? तुम्हाला असं वाटतं महाराज लोकांचं जीवन फार चांगलं आहे? सर्वात वाईट जीवन कीर्तनकार लोकांचं आहे. काही लोकांना असं वाटतं चांगलं आहे असं बांधा फेटा. हां बोला, तुम्हाला जिबले ते हाडच नाही हो. कठीण आहे संसार करणं आणि परमार्थ करणं. नाही का संसारातली फार मोठी गंमत आहे. सगळ्या संतांना छळ झाला आहे. कोपला पाटील गावीचे हे लोक, संत मीराबाईंना विषाचा प्याला कोणी दिला प्यायला? घरच्या लोकांनी का बाहेरच्या लोकांनी? विष का प्याला रानाजीने भेजा, पिबत पिबत मीरा हासी, पग घुंगरू बांध मीरा नाची. निंदेचं विष प्यावं लागतं. समाज त्रास देतो, समाज निंदा करतो. निंदेला घाबरायचं नाही, निंदेपासून सावध राहायचं. निंदा करणाऱ्यांपासून सावध राहायचं, जास्त स्तुती करणाऱ्यांपासून सावध राहायचं. आणि परमार्थ करताना संसार आणि परमार्थाची सांगड व्यवस्थित घालायची. ती घालणं फार कठीण आहे. संसार आणि परमार्थाची सांगड घालता येत नाही. बाकी नीट आहे का जरा? ज्याचा परमार्थ एक नंबरचा असेल ना, ज्याचा परमार्थ चांगला असेल त्याचा संसार फाटका असतो, आणि ज्याचा संसार चांगला असेल त्याचा परमार्थ फाटका असतो. करते का? ज्याचा परमार्थ चांगला आहे, जगद्गुरु महाराजांचा परमार्थ, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासे आले. संसार आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर थाके. प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालता येत नाही. प्रपंच परमार्थ संपादिन दोन्ही, एकही निधानी न घडे त्यासी. दोन्ही पेवावरी ठेवू जाता हात, होय अपघात शरीराचा. चिडियाच्या वल्लेचले बीच में मिली दाल, चिडिया दो दो न बने एक लेवे एक डाल. संसार आणि परमार्थाची सांगड घालता येतच नाही. कीर्तनकार लोक तुम्हाला असं वाटतं पैसे भरपूर कमवतात पण स्वास्थ्य नाही. कुठल्याच कीर्तनकाराला, माफी मागून सांगतो, कुठल्याच कीर्तनकाराला नातेवाईक चांगले म्हणत नाही. आमचे नातेवाईक आम्हाला चांगलं म्हणत नाही, आडाआडं बोलतात. तुम्ही जाऊन बघा, आमच्यासोबत येऊन बघा. आम्ही 7 दिवस कथा करावी, भागवत कथा, रामकथा, 7 दिवस एखाद्या गावाला थांबावं, 8व्या दिवशी घरी जावं. हो, घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी बाई नीट बोलत नाही. बाई आडाआडं बोलत उन्हा सप्त्या आमना आपण त्यासले नाही तो त्रास. कारण सर्वांना असं मनासारखं त्या ठिकाणी जोडीदार भेटणं फार कठीण. सर्वांचं पुण्य नाही आहे. कशाला जास्त बोलणं पडी, मला त्यासा घर जाणं पडे चहा प्यावाले. कठीण आहे बरं का? समाज भयंकर विचित्र आहे. लोक चालत नाही. सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू. सांगा मी काय करू, भक्ती म्हणे तू चाल पुढे, संसार म्हणे तू येईकडे. सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी काय करू. कठीण आहे समाज का कीर्तनकाराचा किती वेळ जातो हो? सार्वजनिक वेळ आमचा अनिम्मेच्या वर प्रवासात वेळ जातो. आणि कीर्तनाला गेलं रात्री 2-3 वाजेला घरी जातो. रात्री त्याला 2-3 वाजेला जो झोपतो त्याला जागरणच्या माणसाला जेवण जाईल का? आमचं एक टाईम जेवण संध्याकाळी बाहेर, सकाळी एकच टाईम घरी जातो. आणि तेही जागरणामुळे सकाळी जेवण जात आणि मग घरी दररोजच्या भानगडी. महाराज काय सांगू, वसुदेव महाराज तुम्ही आता नवीनच पडले, तुम्हाला अनुभव कमी असतील. दररोजच्या भानगडी, दररोज काही ना काही खट. कारण सोपंही नाही गणित सापडणं आणि नाही म्हणावं जेवण जात नाही. बाईने एके दिवशी मोठ्या आवडीने पदार्थ बनवला, ते काय असतं ते लहान लहान ॲपे. ते म्हणे पहिले जाऊ बनाव मी खायदा का कशा लागणार ना, ते तेलगट लागणं पहिलंच घास खातं. काय बरोबर नाही. बाई म्हणे कसाला गोड लागी करणं, बाहेर चांगलं चांगलं भेटच होईना. काय करणार, काय बोलायचं? संसाराचं गणित सापडत नाही मोठमोठ्यांना. गालानं कीर्तन आणि सालानं लगीन, कसं जाई बुवा? संसाराची आणि परमार्थाची सांगड नाही घालता येत दादा, मोठमोठ्यांना नाही घालता आली. जगद्गुरु महाराजांच्या जीवनातला एक गमतीशीर प्रसंग आहे, फार सुंदर आहे, अप्रतिम आहे. एकदा महाराजांच्या घरी त्यांचे शालक मेवणे आले पाहुणे. मेवणे आल्यानंतर घरामध्ये काहीच नाही आहे, पण आईसाहेबांनी जिजाऊंनी कुठून तरी शेजाऱ्या बायांकडनं उष्ण आणून स्वयंपाकाची तयारी सुरू केली. महाराजांनी खांद्यावर विना घेतला, भजनासाठी महाराज निघाले.
जिजाऊंनी त्या ठिकाणी अडवलं. कुठे चाललेत? म्हणे भजनाला चाललो डोंगरावर. अहो तुम्हाला काय कळतं का, माझा भाऊ आलाय, किती वर्षांनी आलाय, आजचा दिवस तरी थांबाना नका जाऊ. महाराज म्हटले, आवले माझं भजन मला भजनाशिवाय जमत नाही, तू भोजन नाही दिलं तरी चालेल, पण मला भजनाला जाऊ दे. लक्षात आलं की महाराज थांबणार नाही, विनंती केली, पर्याय तुमच्या पुढे, आजच्या दिवस माझ्यासाठी, आजच्या दिवस भजन नका बंद करू, इथे बसा, इथे भजन करा, दुपारपर्यंत कमीत कमी इथे भजनाला बसा. महाराजांना तुळशी रुंदानाजवळ आसन टाकून दिलं. महाराजांनी तुळशी रुंदानाजवळ त्या ठिकाणी आसन मांडलं, खांद्यावर विना घेतला, भजनात महाराज तल्लीन झाले. आईसाहेब स्वयंपाकामध्ये त्या ठिकाणी सुरू झालेत, स्वयंपाक सुरू झालेला आहे, स्वयंपाकाची तयारी चालली मोठ्या आवडीने मोठ्या आनंदाने. माझा भाऊ आलाय त्याच्यासाठी हे करू ते करू, अनेक अनेक प्रकारचे पदार्थ बनवले, सगळे पदार्थ सुंदर बनवले, पण भावनेच्या भरामध्ये आईसाहेबांना मीठ टाकायची आठवण पडली. आनंदाच्या भरात जेवायला बसले जगद्गुरु महाराज, त्यांचे मेहुणे सोबत बसले जेवायला. आईसाहेबांनी मोठ्या प्रेमाने आवडीने वाढलाय, जेवणाची त्या ठिकाणी सुरुवात झाली. महाराजांनी पुंडलिक वरदा म्हटलं, सुरू झाले महाराज. पण ज्याच्यासाठी पाहुणचार केला तो चाखत माखत जेवतोय, आणि महाराज एकही वाडा खाली जाऊ देत, आणा टाका. आईसाहेब वाढले तर त्याच्या अगोदर संपून जात. जेवण झाल्यानंतर माझा भाऊ का जेवत नाही, बरं बोलायची सोय नाही, पूर्वीचा काळ मर्यादा आहे, घरातल्या महिला बोलत नव्हत्या, पूर्वीचा काळ मर्यादा आहे, आईसाहेब बोलत नाही, का जेवत नाही विचारायची सोय नाही, जरी विचारलं तरी तो काही सांगणार नाही. जेवण झाल्यानंतर सर्वात शेवटी आईसाहेब जेवायला बसल्या, पहिला घास तोंडात टाकला, अगं बाई याच्यात मीठ राहून गेलं म्हणून माझा भाऊ जेवला नाही. तशा संतापात उठल्या आणि महाराजांच्या जवळ आल्या. अहो भजन थांबव, तुमचं काय लावलं आहे, अहो माझा भाऊ जेवला नाही ना. महाराज म्हटले, जगद्गुरू महाराज म्हटले, आवले त्याला भूक नसेल म्हणून जेवला नसेल तो. म्हणे नाही नाही, त्याला भूक होती पण तरी तो जेवला नाही. म्हटले, मला काय माहिती का जेवला नाही, अहो माझ्याकडनं भाजीमध्ये मीठ टाकायचं राहून गेलं. महाराजांनी विनोद केला, आवले भाजीमध्ये मीठ टाकायचं काम माझं का तुझं? अहो माझं काम आहे पण माझ्याकडनं राहून गेलं, पण वरून घेणारा पदार्थ आहे ना, वरून घेता येतो तो पदार्थ. तुम्ही कशासाठी सोबत बसले होते? घर मालकाने महाराजांसोबत जेवायला बसावं का? की महाराज नाही सांगणार की काय कमी जास्त झालंय, कोणी सांगायचंय? घरमालकाने सांगितलं पाहिजे. तुमचं काम होतं ना ते सांगायचं. महाराजांनी फार सुंदर उत्तर दिलं, आवले काय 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 सांगू तुला, माझी परिस्थिती अशी आहे बर का, काय खातो आम्ही का साया संगाते, कैसे हे लागते नेनो मुखे. आवले माझी देहाची मज नाही चाळ, कोठे करू कोळ आणि कांचे. माझ्या देहाची मला शुद्धी राहिली नाही, माझ्या रसनेला माझ्या जीवेला एकच रस समजतो, दुसरा रस तिला आवडतच नाही. रसना येरा रसा विटे, बस माझ्या रसनेने भगवंताच्या नामर चिंतनाचा रस घेतला आहे म्हणून मला दुसरं काही आवडत नाही, काही समजतही नाही. अशी अवस्था ओरिजिनल खरा परमार्थ करणाऱ्याची होते. बरं का, देह संसारामध्ये असतो पण सगळं मन सगळी माया भगवंतावर असते. महाराज म्हटले, मी संसारातून सावध झालो, परमार्थातून सावध झालो आणि हरीच्या जागरणामध्ये आलो. महाराजांना विचारलं, हरीच्या जागरणामध्ये म्हणजे नेमके कुठे आलात? अभंगाच्या दुसऱ्या चरणात. तेथे वैष्णवांचे भार, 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 तेथे वैष्णवांचे भार.
जेथे वैष्णवांचे भार. सावध झालो, जागृत झालो संसारातून, परमार्थातून जागृती आल्यानंतर परमार्थाच्या वाटेवर लागलो, पण वैष्णवांच्या भारामध्ये. नीट आहे का? परमार्थ एकट्याने करायचा नसतो, परमार्थ हा मार्गदर्शनाने करायचा असतो. संतांचे संगती मनोमार्ग गती, बरं का? मनोमार्गे गती, पण कधी? संतांचे संगती. मनोमार्गे गेला तो मनाच्या मार्गाने नाही चालायचं, संतांच्या संगतीने मनोमार्ग गती. महाराज म्हटले जेथे वैष्णवांचे भार, संतांच्या संगतीमध्ये आलो. काय करत होते संत, काय करत होते वैष्णव? जय जयकार गर्जतसे. जय जयकार करत होते. कशाचा? भगवंताच्या नामाचा जय जयकार करत होते. आपणही 2 मिनिटं भगवंताच्या नामाचा जय जयकार. जय जयकार शब्दाचा अर्थ आहे मोठ्या आवाजामध्ये विठोबा रघुमाय, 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 जय जयकार गरजत असे. महाराजांना विचारलं तुमच्या जीवनामध्ये ही जागृती कुठून आली, ही जागृती तुमच्या जीवनामध्ये कस काय आली, तुम्ही सावध झाले कस काय? महाराजांनी 3र्या चरणामध्ये त्याचं कारण सांगितलंय. पाप होतं म्हणून झोप होती, पाप गेलं म्हणून झोप गेली. होते शब्द आहे, भूतकाळ झाला हा. होतं पाप, होते पाप आडते, आडवं होतं पाप म्हणून झोप होती. कुठली झोप होती पापामुळे? महाराज अज्ञानाची झोप होती. अज्ञान गेलं, पाप गेलं, अज्ञान गेलं, मग जागृती आली. कुठली जागृती? जागता जगदेव राखा काही भाव. साधू संतांनी ही जागृती सांगितली. उठ जाग मुसाफिर भोर भई रेन कहाब, जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो पावत है. पडोनिया गेली झोप. पाप होतं म्हणून झोप होती, पाप गेलं तर झोप गेली. ही झोप आहे ना, म्हणजे पापाचंच रूप आहे. तुका म्हणे नाळ पाप ठाके ही ताड. तुम्ही कीर्तनाला बसलात पुण्यवान का पापी? कीर्तनाला बसले पुण्यवानच आहेत ना तुम्ही. पण कीर्तनामध्ये झोप लागतं हे कशाचं लक्षण आहे? पुण्याचं का पापाचं? कीर्तनामध्ये झोपणं पाप का पुण्य? कीर्तनात झोपणं हे फार मोठं पाप आहे. जो कीर्तनामध्ये झोपतो ना तो साप होतो, साप. आणि शेजारचा माणूस गारुडी होतो. म्हणून कीर्तनात झोपायचं नाही. बऱ्याच जणांना कीर्तनात चांगली झोप लागते. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुख, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. कीर्तनात चांगली झोप लागते बऱ्याच लोकांना. माणसांपेक्षा बायांना खूपच झोप लागते अजून. आणि महिला मंडळाला झोपायची सुविधा पण आहे ना. पदर वडले हो, खाली मान घालले हो, शेजारच्या बाईचं लक्ष गेलं तिथील धक्का लावत आहे. बहीण जपू नको ती म्हणे तुन थुंजाक मिळायलायच नाही किराणू. कीर्तनात चांगली झोप लागते हे पाप आहे, पापाचं लक्षण आहे. महाराज म्हटले पडवून या गेली झोप, होते पाप.
आडते पाप केलं, झोप गेली, जागृती आली, महाराजांना विचारलं, त्या ठिकाणी तुम्हाला संतांच्या संगतीमध्ये वैष्णवांच्या भरामध्ये प्राप्त काय झालं, लाभ काय झाला अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये. तुका म्हणे कृपेची, संतांची कृपा, संतांच्या कृपेची ओल छाया शब्दाचा अर्थ प्रेमाची कृपेची छाया माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाली. तुका म्हणे तया ठाया, तया म्हणजे जेथे वैष्णवांचे भार, तया ठाया त्या ठिकाणी संतांची कृपा माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाली.
जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजतसे. 10:45 होण्यात आलेत, 15-20 मिनिटं असे थांबवतो. एक छोटीशी शंका अशी आहे, संसारातून सावध झाल्यानंतर परमार्थाची सुरुवात आहे, बरोबर? संसारातून सावध झाल्याशिवाय परमार्थाची सुरुवात नाही. नुसता संसार करतायच, सावधानता आल्याशिवाय, जागृती आल्याशिवाय परमार्थाच्या सन्मुख जीवात्मा होत नाही. या गावामध्ये परमार्थ होता पण तो सुप्त होता. यावर्षी अनंत जन्माचं पुण्य, संतांची कृपा की तो परमार्थ आता प्रगट सुरू झाला, बरं का? म्हणजे गाव काय नास्तिक नसतंच कधी कुठलंच. ज्ञानोबराय म्हणतात, जे हे मनुष्य जात सकड ते हे स्वभावता भजनशील. सगळी माणसं चांगली आहेत, पण आता खऱ्या अर्थाने परमार्थाचा उदयकाल, सामुदायिक परमार्थ आता होणार आहे. आमचे दादा म्हटले की फरक पडेल, कमीत कमी 100 मध्ये एक माणूस तरी परिवर्तन त्याच्यात जर झालं तर नक्कीच दरवर्षी एक माणूस जरी त्याच्या जीवनात त्याचं व्यसन सुटलं, त्याची दारू सुटली, परमार्थिक झाला, माळकरी झाला, परमार्थाची सुरुवात केली, तर नक्कीच त्याचं फलित आहे. परमार्थ हा व्यसनमुक्तीसाठी असावा, परमार्थ हा उद्धारासाठी असावा, त्याच्यासाठी परिवर्तनासाठी हे सगळं खटाटोप हा एवढा मोठा खर्च आहे. निरायका महाराज, संसारातून जागृती येणं, सावध होणं फार गरजेचं आहे. पण महाराज, संसारातून सावध होणं म्हणजे नेमकं काय, याची व्याख्या सांगा. संसारातून सावध होणं म्हणजे संसार सोडणं का? नाही नाही, संसार सोडायचा नाही आहे, संसारावरची माया सोडायची. संकल्पावी माया संसार. संसारातून सावध होणे म्हणजे नेमकं काय? संसार सोडायचा नाही. सगळ्या संतांनी सांगितलं, असोनी, ज्ञानोबराय म्हणतात असोनी संसारी, संसारी असावे असोनी. नाथ महाराज म्हणतात असावे बरं का, पण असोनी राहायचं आहे, पण अंगात संसार जास्त घुसू द्यायचा. कसं राहायचं संसारामध्ये? अत्यंत सुंदर गोरोबा काकांचा फार सुंदर अभंग मला आवडतो. त्या ठिकाणी बाबूजींची, सुधीर फडकेंची चाल आहे, फार सुंदर. तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, पुढे अंतराळी आत्मा सोडोनी पसारा. नाम तुझे घेतो गोरा मनोनी आठयाम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो. चित्तामध्ये देवाचं रूप आणि शरीर संसारामध्ये अशा पद्धतीने राहू. कसं राहावं? असून नसल्यासारखं. कबीर महाराजांचा दोहा आपण घेऊ पुन्हा सुरुवातीला. कबीरजींचा दोहा घेतला होता, शेवटी एक दोहा. कबीर महाराज म्हणतात संसारात कसं राहावं? संसार में ऐसे रहना जैसे मुख में जिबडी रहती, मुहळा कितना भी घी खावे जिबडी चिकणी नाही होती. तोंडामध्ये जीभ राहते पण जिभेला कधी तूप लागतं का? तोंडात राहते जीभ पण तुपासोबत जास्त वेळ राहते, पण तूप लागत नाही. बघा तुम्ही, एखाद्याकडे पित्राचं जेवण आहे बरं का, पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, आणि त्या तुम्हाला जेवायला बसवलंय, आणि समजा त्या खीरमध्ये घरमालकानं काय टाकलं? तूप. कोणतं? कोणतं? गावरांचं नाव नाही काढायचं. आपल्याकडे कुठे गावरान? तो पूर्वीच्या काळामध्ये होतं. राम राज में फल फलावन, कृष्ण राज में घी, अपने राज में गरम पाणी फूक फूक करपी. बादली खंगाय खंगाय पैसा सांगाय सांगाय, पूर्वीच्या काळात होतं. ठीक आहे, कुठलं तरी तूप टाकलं पण जेवणाऱ्याचे हात चिघड होतात. तो घरमालकाला म्हणतो, आप्पा साबण द्या ते हात घसरलो द्या. पण असं कधी ऐकलंय का, आप्पा साबण द्या ते जीभ घसरलो द्या तूप लागे दिले? जिभेला कधीच तूप लागत नाही, राहते. संसार में ऐसे रहना जैसे मुख में जिबडी रहती, मुळा कितना भी घी खावे जिबडी चिकणी नाही होती. अजून ऐका, कसं राहावं संसारामध्ये? जसं चिखलामध्ये कमळ राहतं, चिखल लागू देत नाही, अलिप्त कमळ जडी जैसे, पद्मपत्र मिवाम भसा. अजून कसं राहावं? नारळासारखं राहावं, कोरड्या नारळासारखं. नारळाचे प्रकार आहेत, दुकानातून घेताना तुमच्या लक्षात येतील. नारळाचे 3 प्रकार आहेत, ओलं नारळ, कोरडं नारळ आणि खऊट नारळ. त्याच्यापैकी पहिले 2 प्रकार दुकानातून घेताना लक्षात येतात. काय करायचं? कानाजवळचं हलवायचं. कोरड्या नारळाचा आवाज वेगळा येतो, असा गडगड गडगड असा दगडासारखा आवाज यायला लागला. समजून घ्यायचं की या खोबऱ्यात, या नारळामधलं खोबरं जे आहे ते अलिप्त झालं आहे, खोबऱ्याचा नट्टीशी संबंध राहिलेला. या खोबऱ्याचं, या नारळातल्या खोबऱ्याचं पाणी आटून गेलं आहे, म्हणजे लक्षात येतं ना तुमच्या, माया ममतेचं पाणी आटून गेलं आहे, म्हणून आता खोबरे नट्टी सोबत राहत. 60 वर्ष झाले खोबऱ्याचा नट्टीचा संबंध राहिला.
असं खोबरं, अलिप्त खोबरं, बरं का, नारळ काहीच नाही ना, पाणीच नाही, कोरड अगदी मस्त, आणि त्याची किंमत पण जास्त असते बरं का कोरड्या नारळाची. एक दणका टाका नटी तथी खोबरात, असं खोबरं तुम्ही कोठे का बोलावत नाही, पंढरपूर बोलावा, काळंदी बोलावा, का काशील बोलावा, का त्र्यंबकला बोलवा, कुठेही बोलवा, हजारच काय माया ममताच नाही ना, पाणीच राहिलं नाही, सगळं आटून गेले, माया ममता आटून गेलेली आहे. हे खोबरं चांगलं, याची किंमत चांगली, अशा खोबऱ्यासारखं राहावं संसारामध्ये. दुसरे खोबरे मग ते दुकानातून घेताना ओळखू येतं, पाण्याचा आवाज आला समजून घ्यायचं की माया ममतेचं पाणी अजून अडकू नये. दणका टाका टीच पडी पाणी निघी, पण खोबरं काही नट्टी सोडत, संसारी नट्टी सोडत नाही, ते नट्टी सोडत नाही, बोलतं चिकट खोबरं आई आई लागट खोबरं. अजून एक शब्द त्याला नितातेल खोबरं. दणका दणका खास तुकडा तुकडा वस, पण नट्टी सोडत आई लागट खोबरं. तिसरं खोबरं ते दुकानात घेताना ओळखू येत नाही बरं का, घरी आणल्यानंतर ओळखू येत नाही, ते फक्त मंदिरामध्ये सप्त्याच्या ठिकाणी जर फोडलं, मंदिरमा फोडताच जर त्यांना वासून आलं की आई ते खवट निघ ना, या खवट तुमले दुसरीकडे कोठेच उमटवत नाही, फक्त मंदिरमान सप्तमाच उमटत असे या खवट. त्यांना म्हणून तुम्ही आणलो की बोलता वाय बराको म्हणे खवट देवले देवले पाहिजे रिकाम आहे देव तुम्हाला खवट खावाले, झोपाटा गावले चालत नव्हते देवले चाली गाव, हे काय कामाचं नाही, हे खवट कशाचंच नाही समजा, पण कोरड्या नारळासारखा असावं, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, सावध झालो सावध झालो. वाईट नाहीये संसार, सावध राहील त्याच्यासाठी चांगला आहे. चांगले आहेत काही गोष्टी तुमच्या घरामध्ये, बघा हिवाळ्याचे दिवस आहेत ना, आता पाणी गरम करण्याकरता हीटर चांगला आहे, लाकडं जाळायचं काम नाही, पहाटे उठायचं काम नाही, चूल पेटवायचं काम नाही, गॅस खर्च करायचं काम नाही, पहाटे लवकर उठायचं, अर्धा एक तास अगोदर बटन दाबायचं, कडक पाणी काही ठिकाणी रात्रभर चालू ठेवतात, कडक पाणी म्हणजे एकदम चांगलं आहे. हीटर गरम पाणी करण्यासाठी चांगला आहे बरं का, चांगला आहे, ज्यांना मीटर बंद होईल त्यांनी वापरवं हीटर, चांगला आहे. पण जर सावध राहिला तर चांगलं, थोडीफार जरी चूक झाली त्याच पाणीवरी शेवटली आंघोळ, है की नाही, लक्षात येतं तुमच्या. तसं संसार चांगला आहे, पण जो सावध राहील त्याच्यासाठी चांगला आहे. सावध झालो सावध झालो, हरीचा आलो जागरणा, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. यथामतीने आणि आदरणीय गुणवान महाराज मंडळी, आदरणीय भजनी मंडळ, समोर बसले सर्व व्यासपीठावर विराजमान आमचे बापू वगैरे असे सगळी मंडळी, माझ्यावर प्रेम करणं आमची निमगुडची वगैरे बरेच पंचकृषीतली मंडळी आली, मला बाकीची गावं पण इकडची माहिती नाही आहेत. फार सुंदर आणि आज तर फार सुंदर योग, साऊंड सिस्टीमही छान आहे आणि शूटिंगची सेवा आमचे भैयाभाऊ स्वामी मोहीजवाले, फार सुंदर त्यांची कीर्ती आहे. यूट्यूबचा फार मोठा फायदा आहे, यूट्यूबचे माझे काही कीर्तन यूट्यूबला आहे, त्याचा परिणाम असा की महाराष्ट्रात कीर्तनाचा, मी आता शिवरात्रीला रत्नागिरीला जातो आहे, हे कट करतील ना भैया. प्रत्येकाने दुष्काळ परिस्थिती दादा, सरकारने जरी गोहत्या कायदा बंद त्या ठिकाणी कायदा नियोजनामध्ये आणला आहे, गोहत्या बंद झाली आहे, पण जर तुम्ही गाय पालनच केली नाही तर तिला वाचवेल कोण? म्हणून प्रत्येकाने दारात गाय ठेवा, प्रत्येकाने दारात गाय ठेवा, घरात माय ठेवा, आणि दिवसातून एकदा तरी मंदिरात पाय ठेवा, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार. सर्वांचे कोटी कोटी आभार. नुसतं कथा कीर्तन करून पोट भरणारा महाराज नाही, घरात परमार्थाची परंपरा आहे. माझे वडील कीर्तनकार आहेत, माझ्या वडिलांचे तुमच्या भागात भरपूर कीर्तन झालेत. कृष्णाजी महाराज जळगुणकर, सांजोरीकर म्हणून कॅशो आणि खंजिरी वाजून कीर्तन करतात. 74 वर्षांचं वय आहे. सांजोरीला आश्रम आहे, पंढरपूरला आमचा मोठे नदीच्या पलीकडे.